नमस्कार मित्रांनो, प्रॉपर्टी बाजार या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे। तुमच्यासाठी एक खास लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे। त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। ही प्रॉपर्टी आपली अंबाजोगाई रोड येथे आहे। अंबाजोगाई रोड आंबा हनुमानच्या पाठीमागे 1 BHK फ्लॅट आहे। अगदी प्राइम लोकेशनला हा फ्लॅट आहे। हे आपण फ्लॅटचा व्ह्यू पाहत आहोत। हा 1 BHK फ्लॅट आहे। हे 2016चे बांधकाम आहे, पण त्यांनी एकदा पण याचा यूज केलेला नाही आहे। हे 1 BHK मध्ये एक हॉल, एक किचन आणि एक बेडरूम, टॉयलेट, बाथरूम असं त्यांनी कन्स्ट्रक्शन केलेलं आहे। फर्स्ट फ्लोअरलाच हे 1 BHK आहे। हे आपण समोरील साईडला किचन पाहत आहोत। पूर्वेकडील साईडला अगदी वास्तुशास्त्रानुसार त्यांनी किचन पण तयार केलेलं आहे। हे किचनमध्ये त्यांनी या फ्लॅटचा यूज केलेला नाही आहे, फक्त त्यांचं लगेच ठेवलेलं आहे या फ्लॅटमध्ये। तुम्ही एकदा प्रत्यक्षात विजिट करून या प्रॉपर्टीबद्दल डिटेल्स माहिती घेऊ शकता। हे बाहेरील साईडला गॅलरी दिलेली आहे या फ्लॅटला। अगदी नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये असल्यासारखा हा फ्लॅट आहे। या फ्लॅटची किंमत ओनर 17 लाख रुपये सांगत आहेत। ही नेगोशिएबल किंमत असेल। हे समोरील साईडला टॉयलेट, बाथरूम आहे। प्रत्यक्षात येऊन तुम्ही एकदा याची विजिट करू शकता। या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला अंबाजोगाई रोडवरील आंबा हनुमान येथे यावे लागेल। या फ्लॅटकडे येण्याआधी तुम्हाला आम्हाला संपर्क साधावा लागेल। त्यासाठी तुम्हाला संपूर्ण या फ्लॅटबद्दल डिटेल्स माहिती तुम्हाला दिली जाईल। जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता किंवा आमच्याशी संपर्क साधू शकता। तर भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन व्हिडिओ घेऊन। धन्यवाद।